तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची कंपनी असलेल्या व्हेरेनियम क्लाउड लिमिटेडच्या एज डेटा सेंटरचा शुभारंभ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर हर्षवर्धन साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कुडाळ इथं पार पडला। भारतातील किंबहुना जगातील हे पहिलं कंटेनर डेटा सेंटरचं उद्घाटन कुडाळ MIDC इथं करण्यात आलं। या डेटा सेंटरमुळे गावे छोटी शहरं जगाशी जोडली जातील। हायड्रा कुडाळ या ब्रँड नावानं हे डेटा सेंटर ओळखलं जाणार आहे। मेक इन इंडिया या प्रोजेक्ट खाली स्थानिक व्यावसायिकांना काम करण्याची संधी मिळाली आहे। कुडाळ सारख्या ग्रामीण भागात हे कंटेनर डेटा सेंटर देशासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल। यावेळी व्हेरेनियमचे चीफ फायनान्शियल ऑफिसर मुकुंदन राघवन, प्रोजेक्ट हेड विनायक जाधव आणि ॲडमिन संदीप नाटेलकर हे उपस्थित होते। चीफ फायनान्शियल ऑफिसर मुकुंदन राघवन यांच्या हस्ते फीत कापून डेटा सेंटर कुडाळ या डेटा सेंटरचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी मुकुंदन राघवन यांनी हायड्रा कुडाळ या कंटेनर डेटा सेंटरची कार्यप्रणाली काय असते, डेटा सेंटरमधील मशिनरी, टेक्निकल कन्सेप्ट याबाबत मान्यवरांना माहिती दिली। व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड या भारतीय डिजिटल तंत्रज्ञान कंपनीनं डिझाईन केलेलं एज डेटा सेंटर गोव्यात तसेच सिंधुदुर्गातील कुडाळ इथं सुरू झालंय। प्रोजेक्ट हेड विनायक जाधव यांनीही याबाबत अधिक माहिती दिली। खरं तर डेटा सेंटरची कन्सेप्ट मोठ्या शहरांमध्ये राबवली जाते, मात्र हर्षवर्धन साबळे गेली काही वर्ष कोकणात विविध प्रकल्प राबवतात। आपल्या आईच्या स्मरणार्थ कोकणवासियांना काही मदत व्हावी या उद्देशानं त्यांनी हे पाऊल टाकलंय। 21 फेब्रुवारीला कुडाळमध्ये रोजगार मेळावा सुद्धा होतोय। या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सुद्धा हजारों तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार है। कुडाल में हम अपने पहले कंटेनराइज्ड डेटा सेंटर बना रहे हैं और आज उसका उद्घाटन हुआ है। एज डेटा सेंटर एज कंटेनराइज्ड डेटा सेंटर में वी हैव द यूटिलिटी container as well as IT rack container. We could stack many IT containers with the available utility container. Utility container जो है ये सबसे बड़ी important component हो जाती है from a data center transportable point of view से। इस utility container में हमने जनरेटर और उसी के साथ हमने हमारे एयर कंडीशनिंग यूनिट जो डक्टेबल यूनिट है उसे हमने लगाया है और हमारे IT कंटेनर में हमारे IT रैक्स लगे हुए हैं और ये इस उद्देश्य से बनाया गया है कि हमारे कंटेनर्स जो है किसी भी दुनिया के कोने में हम इसे आसानी से लगा सकते हैं एंड इट कुड बी ट्रांसपोर्टेड एनीवेयर ग्लोबली इन द वर्ल्ड। फ्रॉम दिस पर्सपेक्टिव the entire task has been done, and we could just imagine a situation wherein any of the engineers sitting either in an urban place or in a rural environment can actually verify the data available from respective centers wherever the container is placed. Maybe it could be at the army field, it could be at the middle of the jungle, it could be at any hospitals. So for any database utility information, this containerized data centers would be a great tool, and for the coming years this is
with data taking in all the importance, this is a very, very important innovation from our end, and I hope we could do such multiple database containers accordingly. Thank you very much. असं बघितलं असेल की कुडाळमधल्या देशातलं पहिलं डेटा सेंटर आज कंटेनराइज डेटा सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय हर्षवर्धन साबळे आणि सर्व गेस्ट यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन झालेलं आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट करण्यासाठी आमची प्रचंड अशी ह्यामध्ये सरांचं विजन आणि आमची सर्वांची मेहनत आणि हा सर्व प्रोजेक्ट आम्ही रन केलेला आहे. आणि हे देशातलं सर्वोत्तम कंटेनराइज फर्स्ट डेटा सेंटर आहे आणि जगामधलं, मला असं वाटतं जगामधलं सगळ्यात कमी कॉस्टचं हे डेटा सेंटर्स आम्ही आज इथे उभं करतो आहे. ह्या डेटा सेंटर्समुळे इथली गावं असतील, क्लास बी क्लास सी सिटीज असतील, ह्या सर्व एकमेकांशी जोडल्या जाणाऱ्या आहेत. आणि हे आम्ही कुडाळमध्ये करण्याचं उद्दिष्ट हेच होतं आमचं की इथे कुडाळमध्ये जे छोटीशी शहरं आहेत, ह्या शहरामध्ये आम्ही ह्या गोष्टी रन करतो आहे. आणि त्यामुळे इथल्या व्यावसायिकांना, इथे जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना पण ह्या सगळ्यांना घेऊन आपण ही स्टँडर्ड प्रोसेस, स्टँडर्ड प्रोजेक्ट उभं करण्याचं आम्ही इथे काम केलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी होत असताना जे मी आता सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे की ह्यामध्ये दोन कंटेनर आहे, एक युटिलिटी कंटेनर आहे आणि एका कंटेनरमध्ये आमचं पूर्ण सर्व रॅक्स आहेत. आणि युटिलिटी कंटेनरमध्ये त्यामध्ये इलेक्ट्रिसिटी बॅकअप असेल, त्यामध्ये जनरेटर असेल, त्यामध्ये UPS असेल, त्याच्यानंतर आमचं AC सगळं युनिट असेल, ते सर्व युटिलिटी युनिट कंटेनर 2मध्ये आपण ठेवलेलं आहे. आणि कंटेनर 1मध्ये सर्व रॅक सर्वच आहेत आमचे. आणि हा प्रोजेक्ट करण्याचं उद्दिष्ट एवढंच की कुडाळमध्ये एक नवीन काहीतरी आम्ही करण्याचं आमचं एक उद्दिष्ट होतं आणि ते सफल होतं आहे असं मला वाटतं आहे. थँक्यू सो मच. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं TV चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansadlive.com वर.